कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। 250 ml पाणी आपल्याला इथं साळ नदीमधून काढता येईल, जे अगोदर शक्यता नव्हती। कालवा फुटला तर आपण हात काढले, कुरवाळीत बसायचं होतं। आता ते परिस्थिती राहणार नाही। 2025 मे नंतर तो एकदा ते कमिशन झाले गॅरेज आणि पंपिंग हाऊस, 2 पंपिंग स्टेशन आहेत। ते कमिशन झाली की आपल्या एंटायर नॉर्थमध्ये जास्त पाणी येईल, कमीत कमी 50-100 दिवसाला सहज येईल। असणाऱ्याला पण मिळेल ॲडिशनल पाणी। दुसरं साऊथमध्ये पण अशाच पद्धतीने आम्ही 2 बजेट घेतले जाते, जेणेकरून साधारण 110-120 एमएलडी पाणी मिळेल। शिवाय सागावलीला जो PWDनं प्रोजेक्ट घेतला आहे 100 ml त्याचा पाणी पुरवठा एकदम मडगाव वास्कोपर्यंत होईल। सो एप्रिल आणि मे ची सर कशी तर आता फक्त हे 2 महिने आपल्याला थोडंसं पेशन्स घ्यावं लागेल। हे 2 महिने, पुढच्या वर्षी ही अडचणशी राहणार नाही। आत्ता सुद्धा कसं आहे तसं आपल्याकडे मुबलक पाणी आहे, पण काही वेळेला मॅनेजमेंटमध्ये आपली सप्लाय सिस्टम तिथं कुठं ब्रेकडाऊन झाला, कुठं अजून काय झालं, व्होल्टेज कमी झाल्यात। परवा माझं पंचवाडीला व्होल्टेज कमी झाली, त्यामुळं पाणी लिफ्ट करता येईना। असं पण थोडंसं ऑफकोर्स व्होल्टेज हे कमी येणं हे वारंवार होत नाही, अजून कधी होतं। काही अडचणी असतात। आणि गेटीचा तो विषय झाला ते घडग्या रिपेअरिंग ते केव्हापर्यंत चालू असेल? मे पर्यंत कंप्लीट होईल। मेपर्यंत रिपेअर माहिती स्टोरेज स्टार्ट झाली आता स्टोरी असं पण ती कमी असेल।